मला आल्या तुमच्या माणसांनी हे दिले, हे काय तरी हे महाराष्ट्र व्हिजन फोरम. बाबा ते काय वाचलंय का आता हे काय नवीन फॅड काढलं? वाचलंय का? वेबसाईट आहे तर तुम्ही त्या वेबसाईटवर जायचं, त्याच्यावर तुम्हाला 18-19 मुद्दे दिले. www.mahavisionforum.com. त्याच्यावर जाऊन तुम्ही वोटिंग करायचं. आतापर्यंत 5.5 लाख मुला मुलींनी ह्याच्यावर वोटिंग केलंय. पण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत का? प्रॉब्लेम कळल्याशिवाय सॉल्व्ह होणार आहेत का? आता ह्याच्यात ना एक विजन डॉक्युमेंट तयार होतं. ते विजन डॉक्युमेंट तयार झालं ते प्रत्येक आमदाराला दिलं जाणार, सत्तेत असणाऱ्या लोकांना दिलं जाणार, विरोधात असणाऱ्या पक्षांना दिलं जाणार. की लोक म्हणतायत असं विजन आमच्या महाराष्ट्राला पाहिजे. त्यांनी त्याचं काय करायचं होतं त्यांचा विषय. हे एक मार्गदर्शक सूचना, त्यात कॉम्पिटिशन आपण ठेवणार आहोत. त्यात आपल्याकडे काही चांगले मेंटर्स आहेत, त्या मेंटरच्या मदतीने मग सिलेक्ट करून अशा 10 लोकांना आपण प्रेझेंट करण्याची संधी देणार आहोत. प्रॉब्लेमला सोल्युशन.